चला बरोबर माझ्या पाठी दिसतंय काय? दिसली काय? ओके चला रेडी. तर गुरुजी बाहेर रेडी आहे. तू तू अशी वेळ लागला बोलव त्यांना. हां तर करूया पूजा. वा वा एकदम मस्त. या गुरुजी या. रेडी आहे आम्ही पण. सॉरी बघा हे गुरुजींनी बघा कसं व्यवस्थित सजवलं आहे बघा मस्त. बस कस्तूरी तिलकमललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासहि चन्दनं सुहृदं कण्ठे च मुक्तावली गोपस्त्रे परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि इति मङ्गलतिलकं कृत्वा पहिला विडा नारळ उचलायचा, देवांना नेऊन ठेवायचा, देवांना नमस्कार करायचा, नंतर आईला नमस्कार करायचा, वडिलांच्या फोटोला नमस्कार करायचा, सगळ्या मोठ्या माणसांना घरातला नमस्कार करायचा आणि पाटावर येऊन बसायचं. अभिप्सिदार्थं पूजिरो सुरासुरैः हे सर्वविघ्नानां गणाधिपती नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे. तुम्ही पण उठायचं पाहिजे. होय होय असले सावकाश. इथे खाली टिकवाईवरती ठेवला तरी चालतं कारण वरती जागा नाहीये ना. हे हे रंभ तुम्ही अंबिका त्र्यंबकात्मजा सिद्धी बुद्धी तत्रक्ष सर्व लोकैका पूजिता. अभिप्सिदार्थं पूजिरो सुरासुरैः हे सर्व विघ्नानां गणाधिपती नमः. नमो देवे महादेवे शिवाय नमः. नमः आधी आईला मातृदेवाय नमः, मग पितृदेवाय नमः. आता वडिलांचा फोटो घरातली मोठी मंडळी भाई पण आहेत ना. सुटी बाहेर जा. योग्य बरं भैया जरा गेले आतमध्ये. इकडे पाया पडेल. त्यांच्या पण सर्वांच्या पडूया आतमध्ये आतमध्ये. या जरा तुमच्या सर्वांच्या पाया पडू द्या. हे आमचं मेकअप रूम आहे. पॅक जा. होमा दादा अरे दोघांनी पडत आपल्याला शिरा चांगला बनवा. तिकडे वालेचंद्रो गजाननाथ वारिशेतानि नामानि पठिषुनियारभे विद्यारंभे विवाहे प्रेष निर्गम संग्रामे संकटजैव शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्तिरेषा मंगलमेषा भगवान मंगलायतनमहि तदेव लग्नं सूर्यनन्ददेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं स्वरामि लाभस्तेषां जयतेषां पुत्रतेषां प्रजया त्रय श्री भुवनेश्वराः देवारि सद्गुण सिद्धि ब्रह्मेशानजनार्दनः श्रीमद् महापुरुषोत्तम वर्तमानस्य मार्गशीर्ष मासे पर्वणि निमित्ताने श्री सत्यनारायण देवता अखंडित कृपाशीर्वाद प्राप्त्यर्थम अद्य वास्तोः शुभता सिद्ध्यर्थम श्री सत्यनारायण देवता यथाज्ञानेन यथामिलित उपचार द्रव्यैः ध्यान पूजनं च करिष्ये. हे रमदमेऽम्बिकात्मजा सिद्धिबुद्धिर्वृक्ष सर्वलोकैक पूजितां. महागणपतये नमः. तुम्ही महिने हळद कुंकू गणपतीला वाहायचे. रिद्धे नमः सिद्धे नमः. हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्याणि च समर्पयामि. महागणपतये नमः. प्रसन्न पूजार्थे मोरेश्वराला तुळजाकोटी महागणपतये नमः. प्रार्थनां समर्पयामि. एक वरी तांदळामध्ये पाणी सोडा. अनेन कृतपूजनेन महागणपती प्रियताम्. आता या कलशावरती तुमचा उजवा हात ठेवा. कलश इथे ठेवा. एवढे मोदक नैवेद्याला
किती? तर सांगा हा. वालाची भाजी, कोबीची भाजी, लाल माठ, मोदक, वरण, भात, इथे पण अजून एक आहे. आणि भरपूर लॉट मध्ये बनले आता. इथे संध्याकाळसाठी अजून वांग्याची भाजी आहे. इकडे वरण बघा भरपूर आहे. 20-30 माणसं खातील. 30-40 माणसं. एक डाल एक वाढली तरी बास, परत मागणार नाही. कोबीची भाजी उरली की रात्री मंचुरियन करणार. वा वा. आणि ते वालं खीर आहे. ही खीर खाऊन टाका. वा छान छान. भांडीची मशीन. श्री कुलस्वामी कुलदेवताभ्यो नमः. नैवेद्यां देवशर्वेण भक्ष्यभोज्यखाद्य नैवेद्यं यथा शुभस्करं नैवेद्यं समर्पयामि. श्री सत्यनारायण संघस्य परिवाराय देवताभ्यो नमः. नैवेद्यां देवशर्वेण भक्ष्यभोज्यखाद्य नैवेद्यं यथा शुभस्करं नैवेद्यं समर्पयामि. त्वं ग्रहण परमेश्वरामृतात्मकं प्राणाय नमः वनाय नमः वेदाय नमः उदनाय नमः. सर्वोपचारार्थ नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. एक पळी लग्नामध्ये पाणी सोडा. अद्यंतारी गुरुदेव मूळ विशेषण विशेषतायां शुभपुण्यतिथौ म्हणायचे मम आत्मनाय स्मृती पुराणोक्त फलप्राप्त ग्रंथ. आणि दरवाजा लावा. तो पण आला आरतीला वाटतं. त्याला खाली वर आणि दरवाजा लावून खालचा. काही काही पूर्ण पाण्यावर आहे. तुझं नाव काय आहे? निरंजनदीपं दर्शयामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे पूर्वे पूर्वे प्रेम कृपाय राजे सर्वांगे सुंदर उज्जैन्दुराजे कंठी प्रेमा दुःखा बोलाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ते दर्शन मात्रे कामना पूर्ते. जय देव जय देव जय देव जय देव लंबोदर टीका परिवार वंदना सर्व तुंडत्रिनयना दासामाता वत्पारे करुणा संकटी पावारे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे कामना पूर्ते. जय देव लवधवती विक्राला मांडी मारा विषय कंठ काळा ते नेत्री ज्वाळा लावण्य मस्तकी भाला ते दुनिया जय निर्मळ वाहे झुझुना. जय देव जय श्री शंकरा आरती ओवा तुर कर्पूर गौरा. जय देव कर्पूर गौरा गौरा जय देवी सारा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उदयन शिरदंड निळा ऐसा शंकर जोडे उमा विहारा. जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुर कर्पूर गौरा. देव जय देव देवी जय सागर मंडळ परिगे रामाजी अवचित सापडले देवा स्वरूप प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव बरोबर हात धुवा. आपापल्या टेबलला आपापल्या खुर्च्या घ्या. झाली चला पूजा झालेली. आता जेवण. सर्व लहान मुलांना पहिलं जेवण. चला सत्यनारायणची पूजा व्यवस्थित झाली. हां वा वा हे छान झालं. हे तुम्हाला सांगतो हे आम्हाला आमच्या सबस्क्रायबरने गिफ्ट दिलं होतं बघा. हे म्हणजे व्यवस्थित. हे मला वाटतं ते कुठून तरी आले होते. मुलगा आणि आई होते. त्यांचं नाव लक्षात आलं तर आहे त्यांचं लक्षात नाव. पण हे त्यांनी दिलं होतं. आज यूज झालं ते. चला पंगत अशी ते नेलात. पण ताटं कुठे आहे? पत्र झाले सुस्वागतम.
हे बघ काजल आर्ट आणि आर्टिस्ट असं का बोललो कारण या तिघींनी काजलला साडी नेसवली आणि हेअरस्टाईल पण त्यांनी हां कोणाला गावी साडी नेसवायची असेल या तिघींना एकदाच कॉल कर नंबर आम्ही देणार नाही लग्नात पण त्यांनी सजवलेली. हां बरोबर आले होते त्यांना ओळखलं पहिले पण आले होते ना तुम्ही तिघच होतात ही हे दोन्ही हे. मग आता एक एक्स्ट्रा मध्ये. पुढच्याही अजून एक एक्स्ट्रा पूर्ण जेवायचा आता परत नाचायचं आपल्याला काय हो तू बस ते बघ वाडा अजून वाडा काजल आज जाऊन हा गिफ्ट यूज झाला हे काय डाळ हे अजून घ्यायचा जेवायला ते बघ पुढे बघ त्या साईडला कोणती भाजी पाहिजे पनीर भाजी मंचुरियन भाजी ही पण भाजी झाली वांग बटाटा वरणे चला पापड बिपड सोय होते बरोबर गावातल्यांची आता आमच्याकडे जे लेडीज येतात त्यांना तुम्ही हे देता हे काय ओटी नारळ ब्लाऊज पीस हे पिशवी आणि एक आपण गिफ्ट आणले होते ते ओके काय हां हां ओके हे बघा हे अजून गाडीत बसवायचं हे सर्व सामान द्यायचं आहे गुरुजींचं सर्व सामान त्यांच्याकडूनच मागवलेलं आहे हे पण सर्व चला आज आपले 4 व्हेज थालीची ऑर्डर आहे 4 व्हेज थाली बनते आणि ह्या अगोदर पण चपाती भाजी स्टार्टर बिटर भरपूर काय काय आयटम संपले आज तुम्हाला सांगू आज आमची सुट्टीचा दिवस होता ओके नो कुकिंग डे होता पण ऑलरेडी भरपूर कुकिंग झालेली आहेत आमची आता यानंतर परत घावणे चटणी आहे संध्याकाळची फिश थाली पण आहे हां ओके तर आजची ऑर्डरमध्ये काय आहे वालाची भाजी आणि पनीरची भाजी वरण भात आणि भजी ओके चला तुम्हाला मी आजच्या जेवणाची ऑर्डर दाखवतो इथे बघा मला जेवढं रेडी करता येतं तेवढं मी रेडी करून ठेवतो आज आपले 2 थाली बोलत बोलत तिसरी वाढली तिसरी बोलत बोलत चौथी वाढली टोटल 7 थाल्यांची ऑर्डर वाढली त्यासोबत त्यांना एक्स्ट्रा सोलकढी पण पाहिजेत बघा ते एक्स्ट्रा सोलकढी आणि ह्याच्यात सोलकढी म्हणजे हे फिश थाली आपले आणि इथे सर्वांमध्ये आमरस आहे म्हणजे हे आपले व्हेज थाली बघा तर टोटल 5 व्हेज थालीची ऑर्डर आहे 2 फिश थालीची ऑर्डर आणि एक्स्ट्रा सोलकढीची ऑर्डर आता सर्व तुम्हाला दाखवतो 1 फिश थालीची ऑर्डर आहे तर सध्यापुरती 1 फिश थालीचंच फ्राय केलेलं आहे बघा बाकी मॅरिनेटेड आहे ते नंतर फ्राय करणार इथे फिश करी आहे थोडीशीच बनवली बघा आणि कोळंबी पण थोडीशीच बनवली कारण 2 थाल्याच आहेत आमचे आणि इकडे सर्वांना आज भाकऱ्यासाठी गर्दी करायची हां आज सर्वांना मिळणार फक्त दोन एक्स्ट्रा लागले की घ्या चपातीची मशीन ठेवलेली आहे आम्ही इकडे फटाफट करायला येस चला झालं तुमचं चला वाढायला सर्वांनी चल काजल आजची कंडिशन तुम्हाला दाखवतो बघा इथे थाल्या सर्व वाढलेल्या आहेत ओके आम्हाला आमच्याच गेस्टला द्यायला लेट होतं इथे तर आम्ही बाहेरच्यांना म्हणून आम्ही ऑर्डर आज घेतली नाही आज पण विचारत होते जेवण मिळू शकतं का म्हणजे आज नाही बोललो कारण बोललो एकच स्टाफ आहे आणि ऑलरेडी आमचे 7 थाल्या इकडे पेंडिंग आहेत बघा हे थाल्याच पुढे जात नाही मच्छी आली पण त्याच्यासाठी एक ते थांबलं म्हणून ते थांबलं एक गोष्टीसाठी सर्व थांबतं आहे ते म्हणून आम्ही कधी कधी नाही म्हणतो आउटसायडर गेस्टला कारण इनसाइड गेस्टलाच प्रोव्हाइड करायला वेळ लागतं बघा आम्हाला हे समजून घ्या नाही बोलायचे पण रिझन असतात तुम्ही काय फुकट येत नाही पैसे देऊनच येतात आणि त्याच्यामध्ये पण मला प्रॉफिट होतं पण ती क्वालिटी नाही मिळाली तर मग उपयोग नाही त्याचा चला तुम्हाला आजचं रुटीन दाखवतो आज आमच्याकडे 2 नाश्त्यांची ऑर्डर आहे एक आहे पोहे आणि एक आहे घावणे चटणी आणि आपले सिटिंग अरेंजमेंट बघा आज खाली केलेली आहे सर
म्हणजे नाश्त्यासाठी आज आम्ही जरा खाली बसवतो आहे. म्हणजे गोल्डन रूमसाठी गोल्डन सिल्वरसाठी वरती जाईल आणि बाकीचे सर्व असे खाली बसणार आहेत. ओके. आणि तिथे बघा आमची बुबू बस झोपली बघा कुठे दिसतंय का, दाखवतो बघा जवळ जाऊन. पोहे झाले की मग वरती घेऊन जावा 3 प्लेट. कोयती बाहेर नेली आहे, कोयती बाहेर ते कामासाठी नेली त्यांनी. पाहिजे पोहे. तो बिडाचा तवा आहे का? करा करा. हे बब्बू हे काय तुझ्या झोपायला ठेवलेलं आहे की काय? झोप झोप झोप. हा बघा आमचा आला हिरो. बघा हे धुमस आणलं, धुमस. हे असं घेणार आणि ह्याच्यात आपटणार. जोरात जोरात आपटायला पाहिजे. ते एक्स्ट्रावाला सर्व काढताय ना? काढा काढा. आपल्या त्याला ह्याच्यापासून दरवाजाच्या बॉर्डरपासून किती खाली? 2 इंच. 2 इंचचं कराल ना? हिची लेवल आली पाहिजे. ह्याची लेवल बरोबर. चला तुम्हाला हाईटवरून दाखवतो बघा. पोहे गेले वरती. चला पटकन. हे खोबरं कशासाठी? पोह्याला ना? हा बरोबर. खोबरा बिबरा टाकून द्या मस्त एकदम. आज आपले जेवण पण 5 थाल्यांची ऑर्डर आहे. गोल्डन सिल्वरमध्ये माणसं येतात आहेत. येऊ दे. आता जे गेस्ट येतील त्यांना मी आता फोन करणार. हे बघा लिंबू घ्या याच्यातून. आमच्या इकडचे पोहे पण एकदम स्पेशल असतात कारण ते गरम गरम बनतात ना. 3 प्लेट आहे पण आम्ही एक्स्ट्रा बघा किती बनवतो. 2-4 प्लेट एक्स्ट्राच असतात. त्यांना सांगा लागलं की कॉल करा सांगा. जाऊ द्या. कॉफी चाय सांगायला सांगा मग त्यांना. अनलिमिटेड थाली कशी दिसते तर अशी दिसते. पटकन का? अनलिमिटेड थाली अनलिमिटेड. पटकन का? त्याचं ते तिथे चाललं. ते चालेल, मिक्स चालेल मला चटणी बरोबर. चटणी पोहे आवडतील. हो ह्याला म्हणतात अनलिमिटेड थाली. हे बघा अनलिमिटेड खायचं असेल ना घरातल्यांना फक्त. आपल्याला बाहेरच्या अनलिमिटेड ठेवला तर वैताग येईल तुम्हाला. खात पोहे पण खात राहतील एवढ्या चांगले बनतात आमच्याकडे म्हणून आम्ही अनलिमिटेड देत नाही. तुला कॉफी देऊ? नको नको.